पैरों का काम है चलना, मगर उनका शौक है खेलना। मित्र मैत्रिणींनो, आज आपण अशा माइंडफुल व्यक्तिमत्वाची ओळख करून घेणार आहोत, भेटणार आहोत, जिने 23 वेळा महाराष्ट्राच्या बास्केटबॉल संघाचं प्रतिनिधित्व केलं आहे, 3 वेळा कर्णधारपद भूषवलं आहे, पुणे विद्यापीठाचं 6 ते 7 वेळा प्रतिनिधित्व केलं आहे, 7 मराठी सिरियल्समधून जी झळकली आहे, 15 ते 16 मराठी चित्रपटांमधून जिने अभिनेत्री म्हणून काम केलं आहे, आणि 100 हून जास्त मराठी नाटकांमधून जिने थिएटर गाजवलं आहे, अशी माझी शालेय मैत्रीण शुभांगी पंडित पाठक हिला। शुभांगी, तुझं माइंडफुल हार्ट टॉक शोमध्ये खूप खूप स्वागत आहे। थँक्यू आरती, थँक्यू सो मच। मला खूप आनंद वाटला ॲक्च्युली खरं तर, कारण की कसं असतं कधी कधी आपल्याला असं वाटतं की यार आता आपण जे काही स्वप्न राहिलं होतं ते पूर्ण करणार का नाही, पण नाही अजून आपण आहोत, खेळू शकतोय, याचाच मला जास्त आनंद आहे। अजून त्या ह्याच्यामध्ये तुला तुझ्या स्पोर्ट्सचा खूप उपयोग झाला, प्रचंड प्रचंड म्हणजे खूप। स्पोर्ट्समुळे आपल्याला एकतर जिंकण्याचा आनंद आपण लुटतोच, करेक्ट, पण स्पोर्ट्सनी मला हार मानायला आणि हार स्वीकारायला शिकवलं, ते खूप महत्त्वाचं आहे ना। खूप खूप खूप, कारण की असं बघ कधी कधी असं असतं की अरे नाही हा रोल आपल्याला पाहिजे होता, पण तो मिळाला समजा नाही, तर अशा वेळेला ती जी हार होते किंवा ते जे काही आपलं मूड जाणं होतं ते कसं स्वीकारायचं आणि त्याच्यातनं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड कसा ठेवायचा, हे मला सगळं स्पोर्ट्सने दिलेलं आहे। कुठलीही गोष्ट ही नॉलेज शिवाय होऊ शकत नाही, पण त्याच्याबरोबर मी अजून एक सांगेल की नुसतं ॲक्टिंग आणि ह्या इंडस्ट्रीमध्ये येण्यापेक्षा तुम्ही पोट भरेल याच्यासाठी काहीतरी एक जोडधंदा सुद्धा ठेवा। अच्छा, कारण की आता कोविडमध्ये आमच्या असंख्य कलाकार बंधू भगिनींचं हाल झालेले आहेत। खरं खरं, मला आज इथे माइंडफुल हार्ट टॉक शोमध्ये बोलवून आरतीने जे काही माझ्याशी गप्पा मारल्यात त्या मला प्रचंड आवडल्यात। तुम्हाला सुद्धा अजून नवीन नवीन व्यक्तिमत्वांना जर भेटायचं असेल तर तुम्ही नक्की हे चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा। थँक्यू सो मच।